3 दिवस आहेत वस्ती करूची होती. 3 दिवस आहेत वस्ती पण जागा देत नाही नाही म्हणून सांग. भाडा माफ सांगतो तो. भाडा माफ सांगतो. बघलास हो बघा हो बडबड बबलो. बरोबर अशीच आमची प्रसिद्धी करत का. काय रे हे पाटील कुटुंबीय. हे पाटील. बाकीची काय होत. अरे ती हरवली हो त्याच्यामुळे गोंधळात गावला. अरे आता होती ती काय. अरे ती पण हरवली. नाही येतोच पाठसून असाच झाला. हरवतो पुणग्या नाही पण ती सर्वर लागत झालेली आहे सगळी. काय गो काय राहुला. चप्पल राहुला त्याचा. कोणाचा मधीच पाठी पडत तसा पळशाल वळून टाक तसा डायरेक्ट. अरे मारनाक गावला या गर्दीत. चला चला काय द्या लाडाची कुल्फी ही बघा. कोणा करूया लाडाची. तर मित्रांनो आता आम्ही चाललो समुद्रावर. समुद्रावर जाऊचा ना काय काही जाऊचा. पहिला समुद्रावर चाललो खाली. आधी बघूया कोण कोण काय देतात. पुण्या नसल्या कारणान पुष्पाचा गोंधळ झालेलो हा. पुष्पार सगळं भार आहे. सगळं म्हणजे सगळं. हे बघा काय गर्दी आहे बघा. कोण विचारता नंदन काय. नंदन नाही आहे शा. भयानकच गर्दी आहे. हे बघा मित्रांनो पाणी बघा यावर्षी खूपच इला वरती. हे बघा दुकानांच्या इतकंच पाणी इलेला. हे बघा सगळेजण इथेच थांबल्या गर्दी. हो सांभाळून सांभाळून घ्यावा त्यांका. हे हकडे लक्ष ठेवा. चला काय सांगा. पाठीरावा गो हो पाठीरावा पुढे जाशाल. येवा फोटो काढूया तुमचे. येवा गळ्यात हात घालून येवा लवकर. मोबाईलवर मारता येईल. ए घोड्यावाल्या घोड्यावर कोण बसता गो. ए बसताच रे घोड्यावर. हा तू बसता काय. घोड्यावर बसवतोय. हे बघा कुणकेश्वर स्पेशल बेल. हे बघा सगळेजण हात दाखवतात. भजी आमचं फुकवतात. काही खेळ कोण मागाशी ते तू अस ना. तुका कशा आणलंय मी बघ गरमागरम भजी चालू होत. हे बघा गरमागरम भजी. मोठा बोर्डच लावलाच नाही जो. ही गौऱ्या विचारतात काय हव्या पण गौरव काय मान डोलीत नाही अजून. भूक लागली हा. ए किती घोड्यावर किती. 100 रुपये कोणा किती जण. हो एकाचे किती. 100 रुपये का. एक बसतात ग्राउंड मोठं असतं. दोघांचे 100. गो पुष्पा घोड्यावर बसता काय. नाही गाडीवर सांगतो. अरे बाबा काढलाच नाही असते अजून. काढला होय होय. वडापाव घ्या. पाणीपुरी कशी असते. यांचा पाणीपुरीवर अडला. अरे ती अंत्याची बायको रवली काय बघा शोधा ती त्यांका. अरे ती गपचूप पाणीपुरी दोघा जण खायच असती. अरे काय काय घेऊचा काढलास काय. याचा बॅटरी रडला. त्यांका शोधा जावा खर ती. बघ गेल्या वर्षा पुणग्याने मी उंटावर बसलेला. आता कोण बसता. तुम्ही बसतास हो. मी देते ना पैसे. तू आणि भाऊजी बसता दोघा जण. अगो एकदा भारी अशी पेरी तरी बघ. काही गेली ती. हे उंटावर बसता मग का. आणि गेल्या वर्षा तो व्हिडिओ बघितलाच नसेल तर जाऊन बघा. पुणग्याने मी त्या उंटावर जाऊन बसलेला आणि पुणग्या मोठमोठ्याने बोमटत होता तेव्हा. आणि बघा उंट
अरे माणूस सगळ्यांना हात त्या उंटावाल्या विचारते किती रुपये घेतो कितने ए किती रुपये एकाचे मी नाही बसत होय तर यो काय दिसतलच पिंकी आहे तुका ओळखाक लागली पिंकी आहे तुका युट्यूब मुळे ओळखाक लागली आता तुका तर मित्रांनो इला इला इंका भूक लागली ही बघा शेवपुरी घेतल्यानी इला इल्याच पाणीपुरी पाणीपुरी की शेवपुरी शेवपुरी काय हा? तुका शेव आणि पाणी कळतं आधी ताबा टाकी येत आता पाणी आणि हातात ती शेव शेवपुरी आम्ही अजून घेतला ना आम्ही बुक केला पण आता बघूया आणता घेऊन कधी येता काय माहिती गौरव मंचुरियन भजी खाता हो बघा एकटोच आमका कोणी रे दिला मामान किती 200 रुपयाची मंचुरियन भजी घेतलं बाबा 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 काका 200 रुपये दिले कोणी दिले बघा पाणीपुरी खाऊन तृप्त झाली आहेत समुद्रातलं होता पाणी पकडता कॅमेरा देऊ त्याचं ह्या जत्रेक गो त्याच्या बरोबर नाही त्या मनाने विचार करा गो काय नाही हा जत्रेकच इले ना एकदाची समुद्रात काय समुद्राच्या तकडनं वरती इला मरणाची गर्दी होती त्यामुळे अलोड गर्दी काय रे हे बघा हे असेच गपचूप गपचूप फिरतात कोण ते भाक मारतो शुगर 75 मग चला पुढे थांबत बसायचं ना मी येतं आणतले सगळ्यांका बरोबर पिठ काढी हा नारिंगरेवाले आम्ही कलर्स ऑफ कोकण ती पण काय ती लिया काय हा कोण पूनम पूनम नाही इलिया पुष्पा इलिया ठीक आहे आताच पुढे गेली बरं बरं बघा म्हटलं आम्ही तुमचे पुष्पा पूनमचे चाहते भरपूर सगळेजण विचारतात पूनम गाणी तर पुष्पा काही तर धावतच जातात ही पुढे पुढे धावताच का मंडळी बघा गर्दी बघा किती खूपच गर्दी आहे आपला मोठ्यान वाजव रे चल पुढे नमस्कार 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 मोठ्यान अरे जोरात केला नाही अगो आरामशी आल चला अरे ती पोरा लागली मोठ्याने पेपेरी वाजू गर्दी अलोटच झाली या कलर्स ऑफ कोकण सर्च करा दिसताला सगळेजण अरे हो बा नील बॅट घेऊन काय तो चैतन्य हो नील बॅट घेतल्या ना एवढी काय घेतलं रे किती रुपयात भेटली 200 दाखव केवढी आहे मोठी आहे रे त्याच्या उंचीच्या मानानं हवी आहे ती बघ नक्षी वगैरे काढलेली आहे बघूया हो नंदनचा मित्र हो बघा नील बॅट मोठीच घेतल्या ना दोघवले मस्ती करतो तू नाही घरी आम्ही येणार होय तर रे काय काय मग कधी इला आत्ताच आम्ही आताच इला थोड्या वेळापूर्वी पुष्पाने तीत मध्ये चुकली आमका आम्ही रोज बघतो हा हे बघ कशी जोडी 850
किती 850. आणि ती कुठला ही जास्त रेट आहे. किती सांग ना 1200 रुपये हे का तुम्ही सगळे दिसणार कैसूरले रामसंड्यातले चला हा काजा काय आणला तुम्ही काजा आता तुम्ही घेतलाच नाही अजून घेवा घेवा घेत गो बाय हा कसे ते विचार 20 रुपये काय 20 रुपये 200 रुपये ना एक ही आणि ही मोठीवाली 250 रुपये ते बघा ते याची अंगठी घ्यायची अरे एका बाहुली विचारते तर अंगठीत विचारता बा कलर्स ऑफ कोकण. होय होय कलर्स ऑफ कोकण. होय कैसूरले हां हां तर मित्रांनो खूप खूप लांबवरून जत्रेसाठी सगळी मंडळी इलेली आहे 2-3 सबस्क्रायबर आमचे फोंड्यातून मिळाले फोंड्यातले नमस्कार आणि पुष्पा काय गावत नाही हरवला आता चायनीज भेळ मंचुरियन मच्छी एक द्यावा ग्रेव्ही गड्या हव्या हा म्हणजे काही रस्त्याने सांगतो मोठा द्यावा त्याच्या गळ्यात बांधाय देवी ही बघा अशीच गपचूप फिरतात ही बघा दोघच जण ती पुष्पानी काय गमली त्यांका सांग आम्ही वरती येला म्हणून कडे पुष्पा अस्मिता आणि अंतो आणि गौरव पण तुम्ही जोड्याने काय मधीच कशी गावली बघ काही माका लक्ष केनी इला मोटरसायकल तू चालवत तेव्हा हे त्यांका सांग वरती इला वकडे म्हणून गमली तर माझ्या शोध त्यांका खाली फोन लागत नाही पुष्पकने शोधण्यातच माझी जत्रा जातलीशी वाटतात माझ्यामुळे नाही तुम्ही घेत राहुलात त्याच्यामुळे माका भेटली पाना घेऊन इलं ना अरे तेव्हा विचारतो दाखे पो भाडा माप सांगत मग काय करणार एवढं अर्धी हरवली पूनमताई घरी आहे पुष्पाताईची हरवली आहे तिला सांग खाली भेटला मला काय होतंय म्हणजे ती खाली चला खाली तुम्ही परत चला ती भेटल्याशिवाय तुमका सोडूची नाही तिकडे वळी उड्या चला खाली चला खाली नाही हे बबल्या त्याला पाना आणतस तर पाना कपली असती बरीचशी ए पाना आणतस तर खपली असती जागात देऊ ना माका विचारित होते माका भाडा माप सांगलेली भाजी जागा दिली 3 दिवस आहेत वस्ती करूची होती 3 दिवस आहेत वस्ती पण जागा देत नाही म्हणून सांग भाडा माप सांगतात भाडा माप सांगतो बघलास हो बघा हो बडबड बबलो बरोबर अशीच आमची प्रसिद्धी करत का काय रे हे पाटील कुटुंबीय हे पाटील बाकीची काय अरे ती हरवली त्याच्यामुळे गोंधळात गावला अरे आता होती ती काय अरे ती पण हरवली नाही येतात पाठसून असाच झाला हरवतो पुणग्या नाही पण ती सर्वर लागत झालेली आहे सगळी काय गो काय राहुला चप्पल राहुला त्याचा कोणाचा मधीच पाठी पडतास पळशाल वळून जाशाल डायरेक्ट अरे मरणाक गावला या गर्दीत नवीन खेळ दाखवतो नवीन खेळ दिला जत्रेत काय काय जत्रेत नवीन खेळ दिला चल असलो खेळ चल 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 खेळ बघ जाता बरे जरा अरे ती माझ्यावर नाही येणारच नवीन खेळ दिलो जत्रेत बस जा तू खेच्यात तरी ताच मजा आहे बसायचा नाही मग खेळ दाखवतोय नवीन खेळ माका काय खेळ सगळेच माहिती फिरलो मग माहित नाही की अरे त्यांका शोधता येते ती गावामध्ये ट्रेन इली कोणच नाही बसला कोण बसतात
हे बसतो आधी त्यांका शोधा बाकीच्यांका बघ सगळ्यांनी बसा एकदम सगळ्यांनी हा गाडी करतो ना होय होय बैल राहिले नाही येईल हरवली आणि येऊ काय विनू विनू मुंबई बारकोवर आम्ही व्हिडिओ बघतो सगळे तुम्ही काय सुरली तुम्ही मेडबावची बाहेर मेडबाव मेडबावरी हे बारकी बारकेत बारकी एकदम बाकी हैती एवढी हवी हैती लय लहान झाली हैती बरोबर आहे त्याच्यात ही बरोबर आहे ही बघा बा मी बघ बघ बघूया अकडे बघ सगळं बघ हा बरोबर हा बघ हा. तुका मोठी घेऊ कोई मोठी घे तू ठीक आहे. दोघांनी खेळत बसा आता हाय बॉलिंग करू मोठे कसे बघते माहिती बरोबर आहे ए खायची घ्यावी हैती काय लय लहान झाली नको मोठी घी खायची अशी मोठी घे. कशी बॅट काय 350 रुपये वापस चांगलंच रे प्रमाणाच्या बाहेर गेले ते बॅट घेता आधी थांबा बॅट घेता हा ते काकींचा व्हिडिओ येता बघ युट्यूब वर ते पण येलं होतं इकडे खायची काकी अरे ते वाच ना भाई काय ते नाव सांग नाव थोडी माहिती आहे. पूनम ताई पुष्पाताई पुष्पा पुष्पा हा इलेत ते हरवली आहेत आम्ही हरवला बघितलं मागायचं कधी सुरले तुम्ही वैभव वैभव बघता चॅनल अरे मग काय भाई सबस्क्राईब केलास ना केला नसेल तर करा चला चला कमी करा काय बॅट्समॅन होणार आहे तो भावी क्रिकेटपटू होणार आहे विराट कोहली काय कमी करा विराट कोहली होणार आहे ना काय विराट कोहली होतं अरे बाबा गावली नाही ती खय गेली ती बघ आधी शोध खय गावली सांग माझी काय गावली का? माझी तूच मेले हरवलंस त्याच्या नादात सगळ्यांच्या नादात हो बघ, हो बघ, हो बघ. परत गावला आमचा. अरे बॅट शोधता बॅट बघ एका बॅट द्यावर रे शोधून क्रिकेट ह्या बघ कसान खेळायचं ह्या बघ ह्या बघ कसला बॅट आता बघ अरे विराट कोहली पेक्षा भारी अरे त्याका मोठी हवी अरे सांग रे दी थांबा बाजूक रवा थांबा बाजूक बॅट्समन देता बॅट्समन घेता बॅट्समन दाखव रे बाबा त्याका बॅट बाबा माका बाबा ह्या बॅट बरोबर वाटता खायचं दाखव वर वर दे वर धर ह्या बघ हा ह्या नाईट बॅट सर्कलला स्ट्रेट ओपनला बॅट बघ कसला आता अरे बॉल सरळ स्ट्रेट षटकार हे बाबा त्याका घेऊची आहे घे दे पप्पा त्याका घेऊन नको देव घेऊन नको दे नको एकच चॉईस करूची ह्यांका काय दिसते काय विचार ह्यांका काय दिसते अरे गावली ही हरवली ही तरवली ही एकटी फिरतात रे हा. नाही चाला गत्ती नेमकी गेली का नेमकी त्याचं थांग पत्ते नाही हा. काय रे नाही म्हणता पसंत नाही हा? नाही घेता तर ट्रॅक्टर घे आंबेबाजू कामा घे कशी ती गो घी बाबा एकदाची 150 रुपये ना मी शनिवारी कशी होती कमी करा काहीतरी तो वाटल्यास पुढच्या वर्षी आणखी पासा नेतो तुला बेटी पिशवी देवा बरोबर बॉल बाबू बॉल पैशावाला दिसतो आहे आईला. बाबू पैशावाला दिसतो आहे चला आम्हाला पण एक बॅट घ्यायची अरे, आहे तुका आम्हाला मच्छी येऊन दे bat. ती बघ एक आता चूज करून घेतलेली त्या आता मोर आमच्याकडे काढलं का नाही जर मॅचिक गेलो तर घरात दांडके घेऊन पिटकाव बिन केलं का हा संध्याकाळी जात आहे बरोबर आहे सांगते का आता मी वर आता मी समुद्रावर जाता समुद्रावर भेटली आम्ही सांगता वर जाऊ गेलेत म्हणून सांगता हा वरती आहे घाटी एक ओके ए घाटी एक सांग चला आता